सध्या औरंगाबाद जिल्हा परिषदेच्या वतीने अनेक उपक्रम राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून एक दिवस गावकऱ्यांसोबत हा उपक्रम गंगापूर तालुक्यातील बुट्टे वडगाव येथे राबवण्यात आला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित चौधरी यांच्या संकल्पनेतून अस्तित्वात आलेला आणि अल्पावधीत लोकप्रिय ठरलेला एक दिवस गावकऱ्यांसोबत हा उपक्रम बुधवारी गंगापूर तालुक्यातील बुट्टे वडगावात राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या निमित्तानं पाणी पुरवठा, ग्राम विकास, आरोग्य, कृषी, पशुसंवर्धन, शिक्षण अशा सर्वच विभागातील अधिकाऱ्यांनी बुट्टे वडगावात हजेरी लावली होती. तसंच या निमित्तानं ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. एक दिवस गावकऱ्यांसोबत या कार्यक्रमासाठी आम्ही मोठे वडगाव गावामध्ये आलो होतो. सभापती अर्थ बांधकाम सभापती श्री संतोषी जाधव यांच्या पुढाकाराने या गावामध्ये आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात आरोग्य तपासणी शिबिर, पशुधन तपासणी शिबिर, तसेच जिल्हा परिषदमार्फत वेगवेगळ्या ज्या योजना राबवल्या जातात त्या सर्वांचा लाभ गावात एका दिवशी एकत्रितपणे आम्हाला देता आला. सर्व गावकऱ्यांनी याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आणि त्यांच्या उत्साहामुळे ही सर्व जी कामं आम्ही सुरू केलेली आहेत विकासाची नक्कीच पूर्ण होती. गावामधील जे जे प्रलंबित प्रश्न व जे चालू असलेल्या कामाला गती देणं व प्रलंबित असलेल्या प्रश्नाला त्याला एक वाचा फोडून त्या माध्यमातून ते काम पूर्ण करून घेऊन संपूर्ण आजपासून तर एक वर्षापर्यंतचा पूर्ण गावाचा कृती आराखडा तयार करण्यात येऊन गंगापूर तालुक्यामध्ये बुट्टेवाडगाव एक आदर्श गाव म्हणून ओळखलं गेलं पाहिजे म्हणून आजचा हा उपक्रम आम्ही या ठिकाणी बुट्टेवाडगावच्या माध्यमातून निवडला. येणाऱ्या काळामध्ये माझ्या सिल्लेगाव जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जे 32 गाव आहे त्या 32 गावाच्या माध्यमातून या संपूर्ण गावामध्ये आमच्या जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांची व पंचायत समिती अधिकाऱ्यांची वेळ व तारीख निश्चित करून 32 गावामध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही एक दिवस गावकऱ्यांसोबत हा उपक्रम राबवून जसं तालुक्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आदर्श गाव बुट्टेवाडगाव बनविण्यासाठी आजचा हा उपक्रम राबविला तसं जिल्ह्यामध्ये शिल्लेगाव सर्कल हे कसं आदर्श होईल यासाठी आमचे सर्व प्रयत्न सुरू आहे. बांधकाम सभापती संतोष जाधव आणि गंगापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी UV केळकर यांच्या पुढाकारातून बुट्टेवडगावात या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.